नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन क्लासरूम आपल्या मोबाईलवर घरच्या घरी कशाप्रकारे बनवायचा आणि आपल्या मुलांना मोबाईल टू मोबाईल कशाप्रकारे शिकवायचं एकदम साध्या पद्धतीनं पाहणार आहोत। त्यासाठी ऑनलाईन क्लासरूम यामध्ये आपल्याला कसलेच रजिस्ट्रेशनची गरज नाही, कुठला ईमेल वापरायची गरज नाही, कुठला मोबाईल नंबर टाकायची गरज नाही। एकदम सोप्या पद्धतीनं आपल्याला ऑनलाईन क्लासरूम क्रिएट करता येतो आणि आपल्या विद्यार्थ्यांना वर्ग टू वर्ग आपल्याला मोबाईलवरूनच घर बसल्या शिकवता येते, म्हणजे स्टडी फ्रॉम होम आपल्या एकदम सोप्या पद्धतीनं करता येते। तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसं करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं आपण whiteboard.fi अशा प्रकारे एक लिंक टाकायची, whiteboard.fi, आणि ही लिंक टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल। यामध्ये आपल्याला कुठलाच ईमेल मोबाईल नंबर रजिस्टर करायची गरज नाही, लॉग इन करायची गरज नाही। एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला क्लासरूम आपल्याला बनवता येते। तर बघा, आता इथं दोन ऑप्शन येतात, न्यू क्लास आणि जॉईन क्लास। आता आपण जॉईन क्लासवर क्लिक केलं तर आपल्याला समोरची व्यक्ती असेल ज्यांनी हे लिंक वापरून जर क्लास अटेंड केला असेल तर ते आपल्याला एक लिंक देईल आणि ती लिंक आपण वापरून आपल्या इथं ती लिंक किंवा तो क्लास कोड टाकायचा असतो। बघा, इथं तो कोड टाकला आणि जॉईन क्लासवर केलं तर आपण सुद्धा त्यांना जॉईन होऊ शकतो। आता आपण न्यू क्लास कसं क्रिएट करायचं बघा, तर न्यू क्लासवर क्लिक करायचं। न्यू क्लासवर क्लिक केल्यानंतर इथं आपलं नाव टाकायचं सर्वप्रथम। तर हे बघा, माझं नाव टाकलं मी आणि क्रिएट न्यू क्लास यावर आपण क्लिक करायचं। आता क्रिएट न्यू क्लास झाला। आता आपला क्लास तयार झाला। आता बघा, इथे एक लिंक आलेली आहे, whiteboard.fi P28, म्हणजे हा आलेला आहे कोड। ही लिंक वापरून आपल्या समोरच्याला दिली तर तो आपल्या क्लासरूमला जॉईन होतो। तर ही लिंक आपल्याला नंतर कॉपी करता येते बघा अशा प्रकारे, आणि हे आपण व्हॉट्सॲपवर कुठं अशा प्रकारे शेअर करू शकतो आणि त्यांना आपल्या क्लासरूमला जॉईन होण्यास, म्हणजे आपल्या विद्यार्थ्याला आपण या लिंकद्वारे जॉईन होण्यास सांगू शकतो। आणि आपण मग आता कशाप्रकारे व्हाईटबोर्डचा वापर करायचा, तर बघा, या माय व्हाईटबोर्डवर क्लिक करायचं। आपला हा व्हाईटबोर्ड असा दिसून येतो। इथं आपण समजा सपोज काही बी लिहू शकतो। आता इथं आपण एखादं उदाहरण आपल्याला द्यायचं आहे, समजा हे 25 + 5 अशा प्रकारे एक बेरीज लिहिली तर त्यांनी ते जर जॉईन झाले आपला कोड वापरून तर त्यांना त्यांच्या व्हाईटबोर्डवर अशा प्रकारे 25 + 5 दिसेल आणि त्यांनी उत्तर लिहिलं तर ते उत्तर आपल्याला आपल्या क्लासला आपल्याला ते आपल्या व्हाईटबोर्ड आपल्याला ते दिसून येईल, म्हणजे जॉईन झाल्यानंतर। तर अशा प्रकारे आपल्याला कुठल्याही ॲप न वापरता सरळ व्हाईटबोर्डचा वापर करता येतो आणि घरबसल्या आपल्याला स्टडी फ्रॉम होम एकदम सोप्या पद्धतीने करता येते आणि आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला या बोर्डद्वारे आपल्याला शिकवता येते, याला क्लिअरसुद्धा करता येते। अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही लिंक वापरून व्हाईटबोर्ड क्लास क्रिएट करू शकता आणि जॉईन होण्यासाठी लिंक दुसऱ्याला सेंड करून त्यांना जॉईन होण्यास सांगू शकता। निश्चितच महत्त्वाचा व्हिडिओ आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।